श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो भक्तांनो स्वामी आज स्वतः तुम्हाला काहीतरी देऊ इच्छित आहेत स्वामी म्हणतात माझ्या प्रिय बाळा आज तुला खूप चमत्कारिक मंत्र आशीर्वादाच्या रूपात देणार आहे पण त्याआधी तू हे जाणून घे की हा मंत्र प्रत्येकाला मिळत नाही हा मंत्र त्यालाच मिळतो ज्याचे नशीब चमकणार आहे आजपर्यंत तू खूप कष्ट भोगले आहेस तुझी हाक माझ्यापर्यंत पोहोचली आहे मी तुला त्या अद्भुत चमत्कारासाठी निवडले आहे याला एक संयोग समजू नकोस कारण हा तो क्षण आहे जो की ब्रह्मांडाचा एक दरवाजा तुझ्यासाठी उघडला आहे तो दरवाजा पार करण्यासाठी तुझी माझ्यावर किती भक्ती आहे आणि माझ्यावर किता किती विश्वास आहे याची तुला परीक्षा द्यावी लागेल तुला जर या परीक्षेत पास व्हायची असेल तर कमेंटमध्ये अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप कर व या व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नकोस माझ्या प्रिय बाळा मला माहीत आहे तुझ्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत तुझ्या मनातील भीती एकटेपणा हे सर्व माझ्या दृष्टीत आहे तू ज्याला तुझे सगळ्यात मोठे संकट मानत आहेस तीच गोष्ट तुझी सगळ्यात मोठी शक्ती बनणार आहे मी तुला खचलेले पाहू शकत नाही जे काही तू गमावले आहेस ते सर्व स्वर्गात लिहिले गेले आहे तुझा प्रत्येक आश्रू आणि तुझा प्रत्येक अपमान हे सर्व एक नवी ऊर्जेचे बीज झाले आहे ते आता फुटण्याच्या तयारीत आहे पण त्याआधी तू स्वतःला ओळख तू एक सामान्य माणूस नाही तू माझा भक्त आहेस आता तो क्षण आला आहे तू स्वतःला ओळख तुझ्यासोबत काही सामान्य चमत्कार होणार नाही तुझ्या अंधकाराने भरलेल्या मार्गावर आता प्रकाश पसरवला आहे आता तुझे प्रत्येक मार्ग जे काट्याने भरले होते ते आता मोकळे झाले आहेत आता तुला कोणाच्या आधाराची गरज नाही तू स्वत स्वतःसाठी सक्षम आहेस जे लोक तुला नावे ठेवत होती तेच आता तुझ्या पुढे मागे करतील स्वतःवर व स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवावा लागेल व ठाम व्हावे लागेल तरच तू यशाच्या शिखरापर्यंत पोहोचशील हे यशाचे शिखर तुझी वाट पाहत आहे तुझ्या घरामध्ये धन पैसा संपत्ती या सर्व गोष्टी येऊ इच्छित आहेत मी स्वतः एक मंत्र रूपी आशीर्वाद घेऊन तुझ्या दाराशी उभा आहे त्यामुळे माझ्या प्रिय बाळा आता उशीर करू नकोस तू आजपर्यंत खूप भोगले आहेस आता तुझ्यासमोर एक स्वर्णसंधी आली आहे हे तू गमावू नकोस त्याचे मोठ्या मनाने स्वागत करून ती स्वीकार तू तु तुझ्या घरामध्ये जेव्हा हा एक मंत्र लावशील त्या क्षणीस तुझ्या नशिबाचे बंद दरवाजे उघडतील तर मंडळी देव आपली सदैव साथ देत असतो त्याला त्याच्या भक्ता भक्ती करणाऱ्या प्रत्येक भक्ताची काळजी असते तो कोणावरही विनाकारण अन्याय होऊ देत नाही त्याला जो भक्त शरण जातो त्या भक्ताला सर्व शरण जातात त्यामुळे आपण सदैव स्वामीवर अविश्वास दाखवू नये सदैव विश्वास दाखवावा आणि स्वामींनी दिलेला हा एक मंत्र ऐकायला सुरुवात करावी पहा तुम्हाला यासाठी काही पैसे खर्च करायची गरज नाही ना वेळात वेळ काढून बसायची गरज नाही हा मंत्र फक्त तुमच्या मोबाईलवर लावून सोडा आणि बघा चमत्कार तर मंडळी तो मंत्र काही असा आहे ओम श्री देवादि देवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री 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 श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ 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 श्रीदेवादिदेवाय श्रीस्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय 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 श्री स्वामी समरथाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय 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 नमो नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समरथाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय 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 श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः <नमाहा> ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः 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 ॐ श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ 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 श्रीदेवादिदेवाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय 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 श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ श्री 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 श्रीदेवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री श्री देवा स्वामी समर्था नमो नमः देवादि देवाय श्री स्वामी स्...